नमस्कार, मी मयूरमा विकास समाचार मध्ये आपलं स्वागत। पालघर जिल्ह्यात अल्पवयीन मुलांचे दुचाकी चालवण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले आहे। भर बाजार पेठेतून म्हणा अथवा मुंबई अहमदाबाद हायवेवर म्हणा, धूम स्टाईलने अल्पवयीन मुले गाडी पळवित असल्याने अपघात घडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे। तर याकडे पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने नाराजी व्यक्त करण्यात येत आहे। आत्ताच्या काळात स्कूटी बाईक सर्वांकडेच असते, मात्र याचा वापर लहान मुले जास्त प्रमाणात करत असल्याचं दिसून येत आहे। पालघर जिल्ह्यातील विविध ठिकाणी महाविद्यालयीन रस्त्यावर अथवा मुंबई अहमदाबाद हायवेवर अल्पवयीन मुले सुसाट वेगाने दुचाकी चालवताना पाहायला मिळत आहे। बऱ्याच वेळा ही मुले बेभान होऊन ट्रिपल सीट सुद्धा गाडी चालवताना दिसतात। अशा वेळी अनावधानाने एखादा अपघात घडल्यास त्यास जबाबदार कोण असा प्रश्न देखील निर्माण झाला आहे। तर मुंबई अहमदाबाद हायवेवर असे अपघात घडले सुद्धा आहे, त्यामुळे वाहतूक पोलिसांनी अशा अल्पवयीन दुचाकी स्वारांवर कारवाई करण्याची गरज असताना तसं होताना दिसत नाहीये। तर दुसरीकडे आपल्या मुलांचे गाडी चालवण्याचे वय पूर्ण झालेले नसताना पालक त्यांच्या हातात वाहने देतातच कशी, हा एक प्रश्न निर्माण झाला आहे। मुलाने हट्ट धरला म्हणून लहान वयातच त्यांच्या हातात मोटार सायकल देणारे पालक मुलांकडून अपघात घडल्यानंतर डोक्याला हात मारून घेत नशिबाला दोष देतात। त्यामुळे पालकांनी देखील आपल्या मुलांचे नको ते हट्ट पुरवण्यापेक्षा त्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीकडे लक्ष केंद्रित केले तर त्याला जीवनात प्रगती साधता येईल।